चला आले का सर्व? तीन बोटांनी स्वाहा म्हटल्यावर व्हायचं आहे. जे बाकी असतील त्यांनी मागे उभे राहा, म्हणजे रेडी राहा पुढच्यासाठी. चला करू सुरुवात. ओम दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्. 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 चला नमस्कार करू का? चला बाकी कोणी आहेत का अजून? ताई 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 त्या साईडने सुरुवात करून आणा. त्या साईडने सुरुवात करतो. चला अजून कोण बाकी आहेत? चला पुढचे चला. चला चला जे झाले असेल त्यांनी उठायचे, राहिले त्यांनी बसा पटकन पटापटा लवकर. आपल्याकडे वेळ कमी आहे. स्वागत करा. कुंडली कवर्ग हरिविठ्ठल श्री भगवान ज्ञानेश्वर महाराज तुकाराम महाराज, शिवाजी महाराज, रामचंद्र भगवान. शिवाप्रमाणे एक मिनिट फक्त सर. त्याप्रमाणे रामचंद्राचे आगमन झालेलं आहे. 3 दिवस नामस्मरण चालू. विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. त्याकडून वहिनींचा सत्कार करतील आमच्या आढळताई. आढळताई या इकडे पुढे. आम्ही गुरुजींना सांगितलं की आमचा सप्ताह चालू होतो आणि प्रभू रामचंद्राची प्राणप्रतिष्ठापना देखील याच कार्यक्रमात आहे. आपण सांगितलं आपण संयुक्तपणे हा कार्यक्रम करू जेणेकरून भांडूपासियांना त्याचा लाभ होईल. खरोखर गुरुजींनी क्षणात कथाचा विचार न करता तत्वता मान्यता दिली आणि हा कार्यक्रम केला आणि खरोखर त्यांच्यामुळेच आज हे आम्हाला पुण्य प्राप्त झालं.
पुंडलिक वरदे हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, हरी ज्ञानेश्वर भगवान की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. ताळ्यातून वाजवायचे. धन्यवाद. असंच तुमचं सहकार्य आम्हाला ह्या मंडळावरती राहून दे गुरुजी. आणि आम्ही सन्मान्य सावंत साहेब यांना विनंती करतो, आपण दुबेजी यांचा सत्कार करायचा आहे. त्यांच्या सौभाग्याचा सत्कार करतील वापरताई देखील त्यांच्या सौभाग्यावरती सत्कार करतील. पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. त्यांच्या सौभाग्यवरती आलेल्या आहेत, त्यांचा देखील आम्ही सत्कार करत आहोत. सुनंदताई व्यापारी शिवसेना उपप्रमुख अध्यक्ष, त्यांचा या ठिकाणी जाहीर सत्कार दुबेताईंचा. धन्यवाद. पुंडलिक वरदे हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री पंढरनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय. जय श्रीराम. तन्नो राम प्रचोदयात् स्वाहा. सदा विद्महे सीता वल्लभाय धीमहि तन्नो राम प्रचोदयात् स्वाहा. सदा विद्महे सीता वल्लभाय धीमहि तन्नो राम प्रचोदयात् स्वाहा. सदा विद्महे सीता वल्लभाय धीमहि तन्नो राम प्रचोदयात् स्वाहा. सदा विद्महे सीता वल्लभाय धीमहि तन्नो राम प्रचोदयात् स्वाहा. सदा विद्महे सीता वल्लभाय धीमहि तन्नो राम प्रचोदयात् स्वाहा. सदा विद्महे सीता वल्लभाय धीमहि तन्नो राम प्रचोदयात् स्वाहा. सदा विद्महे सीता वल्लभाय धीमहि तन्नो राम प्रचोदयात् स्वाहा. सदा विद्महे सीता वल्लभाय धीमहि तन्नो राम प्रचोदयात् स्वाहा. सदा विद्महे सीता वल्लभाय धीमहि तन्नो राम प्रचोदयात् स्वाहा. सदा विद्महे सीता वल्लभाय धीमहि तन्नो राम प्रचोदयात् स्वाहा. चला, अजून कोणी बाकी आहे का पाठीमाग? पूजनाते सर्वोपचाराते गंधाक्षदैवैः संपूज्य रामना पूर्व नमस्कार नमस्करोमि. ओम गणः बाई कसली चवराई भाबड्या भक्तासाठी, भाबड्या भक्तासाठी देव करी काम. कौशल्याचा राम बाई कौशल्याचा राम, एक एक तारी हाती भक्त गाई गीत, एक एक तारी हाती भक्त गाई गीत, एक एक धागा जोडी जानकीचा नाथ, जानकीचा नाथ. राजा घनश्याम कौशल्याचा राम बाई कौशल्याचा राम. दास राम नामी रंगे राम होई दास, दास राम नामी रंगे राम होई दास. एक एक धागा गुंते रूपये पटास, रूपये पटास. राजा घनश्याम कौशल्याचा राम बाई कौशल्याचा राम.
रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय चला एवढी रांगोसा प्यार रचाए आरती की जैसे आरती की जैसे पिता वचन हित बाकी आहेत का तुम्ही चला बाकी येतं बसा रामचंद्राय रामचंद्राय विदुषे रघुनाथाय नाथाय श्रीराय पदये नमः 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 रघुनाथाय नाथाय श्रीराय पदये नमः रामचंद्राय रामचंद्राय विदुषे रघुनाथाय नाथाय श्रीराय पदये नमः रामचंद्राय रामचंद्राय विदुषे रघुनाथाय नाथाय श्रीराय पदये नमः रामभद्राय रामचंद्राय वेदसे बाकी है चला अजून पाठीमागे कोणी बाकी होगा जय श्रीराम मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे राम आएंगे राम आएंगे वाली मैं मनाऊंगी
भूलेंगे तो मेरी जिंदगी के सारे दुख बीते जाएंगे, राम आएगा। पल सुंदर पल बीत आएगा, रामचंद्र मेरी किस्मत चमकाएंगे, राम आएंगे। रामचंद्र मेरी किस्मत चमकाएंगे, मेरी झोपड़ी के धागा खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के धागा खुल जाएंगे, राम आएंगे। या ठिकाणी जे सुंदर असं गाणं आपल्याला ऐकवलं, मंत्रमुग्ध केलं, ते आमच्या शर्मिलासाठी जोरदार टाळ्या वाजवा. मी त्यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी उभे राहून सर्वांना गाणं पुन्हा ऐकवा. प्रभू रामचंद्राचं नामस्मरण परत एकदा होऊ द्या. वल्लभाय तन्नो राम प्रचोदयात्. ओम प्रसदाय विद्महे सीता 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 ओम प्रसदाय विद्महे सीता वल्लभाय तन्नो राम प्रचोदयात्. प्रसदाय विद्महे सीता वल्लभाय तन्नो राम प्रचोदयात्. ओम प्रसदाय विद्महे सीता वल्लभाय तन्नो राम प्रचोदयात्. ओम प्रसदाय विद्महे सीता वल्लभाय तन्नो राम प्रचोदयात्. ओम प्रसदाय विद्महे सीता वल्लभाय तन्नो राम प्रचोदयात्. कौशल्यचा राम बाई, कौशल्यचा राम. हळू हळू उघडी डोळे, पाही जो कबीरा, पाही जो साठी, भाबड्याला भक्तासाठी देव करी काम. कौशल्यचा राम बाई, कौशल्यचा राम.
र ना र ना ना रे नो रे नो dim dum da na da dim da na da dim dum da na da dim da na dim dum da na dim dum da na da dim da na o da ni da na ni da na na o da ni da ni da na ni da na na da di na da dim dum da na da dim da na dim dum da na da dim da na dim dum da na da na dim da na da dim da na na da na dim da na da dim da na da na da di na da na na da na dim da na da dim da na na da na da di na da na na da dim da na na da na da di na da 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 na dim dum da na da dim da na na dim dum da na dim dum da na da dim da na dim sa re ga ma ma ga re ga ma pa da ni sa ni da ni da ni da sa ni da ni sa ni ga re sa ni re sa ni da ni sa ni da ma ma ga re sa ni re sa dim dum da na da dim dum da na dim dum da na dim dum da na na तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल तिला नक्कीच दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.